जय भीम, जय संविधान। मी प्रतिनिधी सुचिता तुरुकमारे, बहुजन हिताय लाईव्ह चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत। जिजामाता रुग्णालय झोन अंतर्गत महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 131वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी झाली होती। त्यासाठी सर्व कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते। आगळ्या वेगळ्या प्रकारे भांगडदिंगा न करता फुले आंबेडकर विचारांचा जागर करण्यात आला। त्यासाठी प्रमुख पाहुणे आणि व्याख्यात म्हणून प्राध्यापक डॉक्टर वृषाली रणधीरे, प्राचार्य वाडिया कॉलेज पुणे यांना आमंत्रित केले होते आणि रणधीर मॅडम यांनी अतिशय सुंदर प्रबोधन करून महिलांमध्ये विचारक्रांतीची ठिणगी पेटवली। तसेच ह्यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर पवन साळवे सर, वैद्यकीय संचालक तथा अतिरिक्त आरोग्य वैद्यकीय अधिकारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका, डॉक्टर लक्ष्मण गोफणे सर, आरोग्य सहाय्यक वैद्यकीय अधिकारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका, आयुक्त किरण गायकवाड सर, जनसंपर्क अधिकारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका, डॉक्टर सुनीता साळवे मॅडम, इन्चार्ज जिजामाता हॉस्पिटल, डॉक्टर वर्षा डांगे, महिला वैद्यकीय अधिकारी पिंपरी चिंचवड महानगरपालिका ह्या मान्यवरांनी मानवंदना दिली। तसेच कर्मचारी आणि अधिकारी यांनी आंबेडकरांचे कर्तृत्व गाण्यातून तसेच हातात फलक घेऊन मानवंदना दिली। संविधान वाटप करून सामूहिक वाचन करण्यात आले। कार्यक्रमाचे नियोजन डॉक्टर वैशाली भांबरे, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर करुणा सावळे वैद्यकीय अधिकारी, तसेच सौ संध्या ओव्हाळ, श्रीमती सारिका कांबळे यांनी केले। कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री किशोर गवळी यांनी केले। या कार्यक्रमासाठी स्त्री रोग तज्ज्ञ डॉक्टर क्षीरसागर मॅडम, भूल रोग तज्ज्ञ डॉक्टर वैशाली बांगर, ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवाजी ढगे, डॉक्टर नासिर अल्वी, डॉक्टर प्रफुल्ल तपशलकर, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर राहुल राऊत, डॉक्टर स्नेहा जगदाळे आदी अधिकारी उपस्थित होते। व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। पिंपरी चिंचवड महानगरपालिका अंतर्गत जिजामाता हॉस्पिटल पिंपरी या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांची जयंती मोठ्या हर्ष आणि उत्साहामध्ये साजरी करण्यात आलेली आहे। यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर साळवे सर यावेळी उपस्थित होते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये डॉक्टर गोपणेसुद्धा यावेळी या जयंतीच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित झालेले होते। डॉक्टर हे माणसाला जीवनदान देणारं व्यक्तिमत्व आहे आणि आज ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी अन्नवस्त्र निवार आपल्याला दिलेल्या घटनेच्या माध्यमातून त्यांचं ऋण म्हणून सर्व कर्मचारी आणि डॉक्टर एकत्र येऊन मोठ्या प्रमाणामध्ये प्रबोधनपर जयंती साजरी करण्यात आलेली आहे। हातामध्ये फलक घेऊन त्यांनी संदेश आणि प्रतिज्ञा बाबासाहेबांना आणि महात्मा फुलेंना त्यांनी मानवंदनाच्या माध्यमातून त्यांनी दिलेली आहे आणि हा कार्यक्रम अतिशय शिस्तबद्धपणे घेतला गेलेला आहे। या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कर्मचारी आणि डॉक्टर हे उपस्थित झालेले होते। आपण पाहतोत की डॉक्टर पवन साळवे हे वैद्यकीय संचालक तथा अतिरिक्त आरोग्य वैद्यकीय अधिकारी आहेत। तसेच डॉक्टर लक्ष्मण गोपणे सर हे आरोग्य सहाय्यक वैद्यकीय अधिकारी आहेत। डॉक्टर किरण गायकवाड हे जनसंपर्क अधिकारी आहेत महानगरपालिकेचे आणि डॉक्टर सुनीता साळवे मॅडम ह्या जिजामाता हॉस्पिटलच्या इन्चार्ज आहेत। यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम घेण्यात आलेला होता। डॉक्टर वर्षा डांगे हे महिला वैद्यकीय अधिकारी यावेळी उपस्थित होत्या आणि या सर्व कार्यक्रमाचं महत्त्वाची जी धुरा आहे म्हणजे नियोजन आहे डॉक्टर वैशाली भांबरे ज्येष्ठ वैद्यकीय अधिकारी आहेत यांनी पार पाडलेलं आहे। त्यांना मदत म्हणून डॉक्टर करुणा साबळे वैद्यकीय अधिकारी यांनी केलेली आहे। त्याचबरोबर संध्या ओव्हाळ, श्रीमती सारिका कांबळे यांनीसुद्धा त्यांना मदत केलेली आहे। आपण पाहतात की ज्या फुले आंबेडकर विचारधारा जनसामान्यांमध्ये प्रबोधनाच्या माध्यमातून गेली पाहिजे तेच विचारधारा त्यांनी जोपासलेले आहेत आणि जे उत्कृष्ट असे चांगले काम करणारे कर्मचारी आहेत त्यांचासुद्धा यावेळी सत्कार प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा करण्यात आलेला आहे। आपण पाहतात बहुजन हिताय लाईव्ह चॅनल। लाईक, कमेंट, शेअर करून बहुजनाच्या हक्काच्या चॅनलला आपल्याला प्रोत्साहन द्यायचं आहे आणि योगदान दिलं। डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फक्त केवळ दलितांचे नेते नसून
या देशाच्या आधुनिक जडणघडणीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे. आज जे जे मोठे प्रकल्प आहेत, विद्युत ऊर्जा प्रकल्प आहेत, अणुऊर्जा प्रकल्प आहेत, या देशाला समानतेची शिकवण जर कोणी दिली असेल, समानतेची वाट जर कोणी लावली असेल, तर केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि म्हणूनच या देशाच्या जडणघडणीमध्ये सर्वात जास्त योगदान महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं आहे. या देशामध्ये अनेक जाती धर्म पंथ आहेत, या सर्वांना एकत्र बांधून ठेवणार, सर्वांना समानतेचे योगदान आहे ते पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे जनता संपर्क अधिकारी चळवळीतील आमचे सहकारी किरण गायकवाड सरांना विनंती करतो की आपण आपलं मनोगत व्यक्त करायचं. माझ्या मानव जातीच्या कल्याणासाठी त्यांनी या विचारमंचावरती उपस्थित असलेल्या आजच्या प्रमुख पाहुणे आपण आणि त्याला बरं करतात. ज्या शरीरामध्ये जीव आहे त्या शरीरामधला जीव व्यवस्थित राहावा आणि ते शरीर चांगलं व्हावं. ज्या माणसांच्या आयुष्यामध्ये स्वाभिमान उरलेला नव्हता, ज्यांना ज्या स्त्रियांना ज्या मानवांना या व्यवस्थेने दुर्लक्षित केलं होतं, उपेक्षित ठेवलं होतं, त्यांच्यामध्ये मानवतेची फुंकर घालून स्वाभिमानाचा ऑक्सिजन टाकून ज्यांच्यामध्ये जीव निर्माण करणारे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, एका डॉक्टरांकडून दुसऱ्या डॉक्टरांची जयंती साजरी होते ही खरं तर खूप अभिमानाची आणि गर्वाची बाब आहे. व्यवस्थेने माणसा माणसामध्ये भेद निर्माण केला आणि या भेदाच्या जीवनशैलीतून आपण आपलं व्यावहारिक जीवन जगत असताना येणारे सगळे प्रसंग वर्णव्यवस्थेमुळे चटके सहन करावे लागलेल्या प्रत्येक घटकाला या महापुरुषांच्या योगदानाचं आणि त्यांनी केलेल्या कार्याचं महत्व त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये अधोरेखित होत असत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ भारतीय संविधान लिहिलं आणि भारतीय संविधानाच्या माध्यमातून आपल्याला हक्काधिकार प्राप्त झाले एवढंच एका संक्षिप्त स्वरूपात बाबासाहेबांची मांडणी करणं ते खरं तर योग्य होणार नाही. शास्त्राच्या संदर्भामध्ये देखील बाबासाहेबांनी काम केलं. रिझर्व्ह बँकेची स्थापनेची संकल्पना बाबासाहेबांची, अर्थशास्त्राच्या संदर्भामध्ये सांगण्यात आलं. त्यानंतर मॅडमने असं सांगितलं की जागतिक पातळीवरची लोकशाही सर्वात मोठी लोकशाही भारतामध्ये आहे आणि भारत हा जगातला सर्वात मोठा लोकशाही देश आहे. हे असे सगळे बाबासाहेबांनी केलेले कार्य आहे. त्याही पलीकडे डांगे मॅडम यांनी देखील सांगितलं की प्रसूतीची रजा असेल, 8 तासांचं कामकाजाचं बंधन असेल, वेळ मिळून दिलं पाहिजे, ही जी संकल्पना मूर्त स्वरूपामध्ये बाबासाहेबांनी सांगितली ही संकल्पना असेल, या सगळ्या ज्या बाबासाहेबांनी करून ठेवलेल्या गोष्टी आहेत त्या गोष्टींपर्यंत देखील सीमित न राहता बाबासाहेबांनी जे जे लढे उभारले, ज्या ज्या चळवळी उभ्या केल्या, त्या चळवळी स्वाभिमानाच्या चळवळी, हक्क आणि अधिकार प्राप्त करून येणाऱ्या चळवळी, स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय यासाठी
वेशाने आणि ऊर्जेने स्वयंस्फूर्तीने लढणाऱ्या चळवळी बाबासाहेबांनी उभ्या केल्या. म्हणून आपण आजही पाहतो की कोणतेही मोर्चे असो, कोणतेही आंदोलन असो, बाबासाहेबांचं नाव त्या आंदोलनामध्ये किंवा त्या मोर्चामध्ये असल्याशिवाय त्या आंदोलनाची पूर्तता होत नाही किंवा ते आंदोलन यशस्वी देखील होत नाही. आंदोलन कोणतेही असो, न्यायाचा हुंकार करणारे बाबासाहेब आहेत, समतेचा हुंकार करणारे बाबासाहेब आहेत, बंधुत्वाचा हुंकार करणारे बाबासाहेब आहेत, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मानव मुक्तीचा लढा देणारे बाबासाहेब आंबेडकर आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं सगळ्यात मोठं श्रेय जे आहे, सर्वात मोठं जे काम आहे, की त्यांनी माणसाने माणसासाठी दिलेला लढा उभा केला आणि माणसाच्या न्याय हक्कासाठी त्यांनी उभं आयुष्य वेचलं. असं माणूसपण जपणारे बाबासाहेब आंबेडकर हे खरं तर या भारतामध्ये त्यांनी ज्यावेळेस आपलं काम उभं केलं आणि आपल्या ज्ञानाच्या जोरावरती या भारताला स्वतःची ओळख देश पातळीवर करता आली, आजही भारताची ओळख जी आहे ती बाबासाहेबांनी ज्या ज्या पद्धतीची घटना निर्माण केली, घटना लिहिली, घटनेमध्ये जे जे तत्व त्या संविधानामध्ये उद्धृत केले, त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता देशाला जागतिक पातळीवरती नेण्याचं श्रेय बाबासाहेबांना जातं. आपल्याला देखील कोणताही प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला तो प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा बाबासाहेबांच्या या लढ्याचा फार फार उपयोग होतो. आपल्या सेवानंद पुस्तकामध्ये देखील पहिल्या पानावरतीच आपल्याला लिहिलं जातं की मी करिअरचं पहिलं पान देखील भारतीय संविधानाची शपथ घेऊन सुरू होतं. सन्माननीय सहाय्यक आरोग्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर लक्ष्मणजी गोखणे या ठिकाणी आलेले आहेत.